म्हणजे इथे एक नवीन दालन म्हणजे आलेलं आहे की ज्याच्यामध्ये गाडीचे जे सिरॅमिक कोटिंग, ग्राफिन कोटिंग किंवा PPF आणि बाकीचे मेंटेनन्स ह्याच्यासाठी एक स्पेशल दालन उघडलेलं आहे. त्याच्याकडनं हे ग्राफिन सिरॅमिक कोटिंग करून ते खरंच काम हे फारच अगदी मेथॉडिकल आहे आणि मला वाटतं की इतकं ते प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो ड्युरिंग द वर्क ते अपलोड करत असतात. त्याच्यामुळं कामाचं आपल्याला डिटेलिंग माहिती होतं, ट्रान्सपरन्सी खूप आहे आणि मला वाटतं की आपल्या ज्या आपण महागाच्या गाड्या, एवढ्या लक्झरी गाड्या घेतो त्याचे खऱ्या अर्थानं इथे एक जसं आपण हॉस्पिटलमध्ये केअर घेतो तशी केअर ही इथे मला वाटतं CarzSpaच्या माध्यमातून इथं होणार आहे. तर मला ह्याविषयी खूप आनंद आहे की लातूरमध्ये ही सेवा उपलब्ध झाली आहे.